Good morning, student. In previous lecture, we already studied the first application of uniform circular motion. First application काय होतं? The speed of a vehicle along the curved horizontal surface or track. आज second application बघायचं आपल्याला काय? Well or wall of death. Well or wall of death म्हणजेच काय? आपण बघितलं यात्रेमध्ये मौत का कुआ. मौत का कुआ म्हणजेच काय? Well or wall of death. बरोबर? इने वॉल ऑफ डेथ मध्ये काय असणार आहे? व्हर्टिकल सिलेंड्रिकल वॉल ऑफ रेडियस. व्हर्टिकल सिलेंड्रिकल वॉल ऑफ रेडियस. हा जो हॉरिझॉन्टल सर्कल बनेल त्या हॉरिझॉन्टल सर्कलची रेडियस किती असणार आहे? स्मॉल आर. हॉरिझॉन्टल सर्क्युलर रेडियस किती असणार आहे आपल्याकडे? स्मॉल आर. नेक्स्ट, विच ए व्हेइकल ड्रिवन इन हॉरिझॉन्टल सर्कल म्हणजे काय? हा जो सिलेंडर दिसतोय सिलेंडर कसा प्लेस केलाय आपण? व्हर्टिकल मध्ये. बरोबर? पण जी काही व्हेइकल याच्या आतमध्ये फिरणार आहे ती कशी फिरणार आहे? हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये. आणि त्या हॉरिझॉन्टल सर्कलची रेडियस किती घेणार आहे आपण? स्मॉल आर. ओके. पहिल्या ऍप्लिकेशन मध्ये आपण काही फोर्सेस बघितले होते की त्या कारवरती कुठले कुठले फोर्स ऍक्ट होणार आहे. इथे पण जी काही व्हेइकल किंवा जी काही कार किंवा जी काही टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, व्हॉटएव्हर जे काय असेल यामध्ये जी फिरणार आहे तिची त्यावरती ऍक्ट असणारे आपल्याला काय बघायचे? फोर्सेस बघायचे. देयर आर forces acting on a vehicle are there are three types of forces. First one, normal reaction. Normal reaction we know the which prevent the object slipping from one point to another point or whatever. Normal reaction N acting horizontally towards the center. Normal reaction कुठे ऍक्ट होणार आहे? हॉरिझॉन्टली. कशी ऍक्ट होणार आहे? हॉरिझॉन्टली. इथे व्हर्टिकली नसणार आहे. कशी असणार आहे? हॉरिझॉन्टली. डायरेक्शन कशी दिली आहे? टुवर्ड्स द सेंटर. टुवर्ड्स द सेंटर. सेंटर कडे असणार आहे. म्हणजेच काय? अजून एक फोर्स माहिती आहे आपल्याला की जो कसा असतो? ऍक्टिंग टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्कल. त्या फोर्सला काय म्हणतो आपण? सेंट्रीपेटल फोर्स. म्हणजेच काय? नॉर्मल रिएक्शन आणि सेंट्रीपेटल फोर्स कसे असणार आहे? इक्वल असणार आहे. कारण दोघांची डिरेक्शन कशी आहे? सेम. आणि दोन्ही पण कसे? अलॉंग द रेडियस. दुसरा फोर्स बघायचा आपल्याला. कुठला फोर्स दिला? जो प्रत्येक ऑब्जेक्ट वरती ऑलवेज ऍक्ट असणार आहे. वेट mg ऍक्टिंग व्हर्टिकली डाउनवर्ड. ऍक्टिंग व्हर्टिकली डाउनवर्ड्स. वेट दिले आपल्याला ऑब्जेक्टचं किंवा जे काही व्हेइकल असणार आहे त्या व्हेइकलचं वेट किती दिले आपल्याला? mg. कसं ऍक्ट होणार आहे? व्हर्टिकली डाउनवर्ड. नेक्स्ट, तिसरा फोर्स बघायचा आहे विच इज मोस्ट इम्पॉर्टंट फोर्स. फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. पहिल्या ऍप्लिकेशन मध्ये पण बघितलं होतं आपण फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन की ज्यावेळेस आपण सर्क्युलर ट्रॅक मध्ये एखादी व्हेइकल चालवत असेल ती स्लिप होऊ नये त्यासाठी मॅक्झिमम स्पीड किती असायला पाहिजे आणि काय? मिनिमम स्पीड. इथे तेच बघायचे की ज्या वेळेस व्हेइकल या व्हर्टिकल सिलेंडर मध्ये हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये मूव्ह होणार आहे त्यावेळेस ती स्लाइड होता कामा नये किंवा काय होता कामा नये? स्लिप होता कामा नये. त्यासाठी स्पीड किती असायला पाहिजे किंवा ते प्रिव्हेंट करण्यासाठी गरजेचा असणारा फोर्स कुठला असणार आहे? फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. पुढे काय दिले? विच प्रिव्हेंट डाउनवर्ड स्लिपिंग. आता सांगितल्याप्रमाणे की इथे जो काही फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन असणार आहे तो काय करणार आहे? सपोज व्हेइकल आपली इथे बरोबर त्या तिच्या वेटमुळे ती कुठे जाणार आहे? डाउनवर्ड डायरेक्शनला मे बी जाऊ शकते. पण फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन काय करेल? तिला डाउनवर्ड डायरेक्शनला जाऊन देईल का? नाही. ती त्या डाउनवर्ड स्लिपिंग जी असणार आहे त्या डाउनवर्ड स्लिपिंगला काय करेल? ती प्रिव्हेंट करेल. म्हणजे डाउनवर्ड डायरेक्शनला कुठला फोर्स आहे? mg. त्याच्या एक्झॅक्ट अपोजिट वर कोणाचा असणार आहे? फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. पण व्हेइकल इथेच आहे. वरती जाते का? नाही. खाली जाते का? नाही. म्हणजेच डाउनवर्ड डायरेक्शनला असणारा फोर्स mg आणि अपवर्ड डायरेक्शनला असणारा फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन दोन्ही न्यूमेरिकली कसे असायला पाहिजे? इक्वल असायला पाहिजे. म्हणजे इथे जी काही व्हेइकल असणार आहे ती तिचे जी काही रोटेशन असणार किंवा रिव्होल्यूशन असणार आहे हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये इनसाइड द व्हर्टिकल सिलेंडर ते काय करू शकते? व्यवस्थित कंप्लीट करू शकते. ठीक आहे. परत एकदा रिपीट करतोय मी. काय बघायचं आपल्याला? वेल ऑर वॉल ऑफ डेथ म्हणजेच काय? मौत का कुआ बघितलं याआधी आपण. ओके. त्यामध्ये काय असणार आहे? व्हर्टिकल सिलेंड्रिकल वॉल ऑफ रेडियस स्मॉल आर. व्हर्टिकल सिलेंड्रिकल दिसतोय. या व्हर्टिकल सिलेंडरच्या या दोन काय झाल्या? वॉल. आणि याच्या आतमध्ये विच व्हेइकल ड्रिव्हन इन हॉरिझॉन्टल सर्कल. याच्या आतमध्ये जी काही व्हेइकल असणार आहे ती कशी मूव्ह होणार आहे? हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये. आणि त्या हॉरिझॉन्टल सर्कलची रेडियस किती घेतली आपण? स्मॉल आर.
ओके, मग इथे व्हेकल असणार आहे, मूव्ह होते आणि कुठल्याही मोशन साठी कुठला ना कुठला फोर्स काय असायला पाहिजे, रिस्पॉन्सिबल असायला पाहिजे. तशी जिथे किती फोर्स रिस्पॉन्सिबल आहे, देयर आर 3 फोर्सेस. फर्स्ट वन नॉर्मल रिएक्शन विच ऍक्टिंग, कसा दिलाय, ऍक्टिंग हॉरिझॉन्टली टुवर्ड्स द सेंटर. कशाकडे ऍक्ट असणार तो, टुवर्ड्स द सेंटर. आणि वी नो व्हेरी वेल द फोर्स विच ऍक्टिंग ऑन ऑब्जेक्ट टुवर्ड्स द सेंटर विच इज कॉल्ड ॲज सेंट्रिपेटल फोर्स. म्हणजेच काय, नॉर्मल रिएक्शन इज इक्वल टू द सेंट्रिपेटल फोर्स. ओके, दुसऱ्या फोर्स कडे जाऊया, वेट mg. प्रत्येक ऑब्जेक्ट वरती ऑलवेज ऍक्ट असणारा फोर्स म्हणजेच कुठला, वेट ऑफ दॅट ऑब्जेक्ट mg. कसा ऍक्ट असणार आहे, वर्टिकली डाउनवर्ड डिरेक्शनला. नेक्स्ट तिसरा कुठला दिलाय, फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शनचं वर्क काय असणार इथे, की जी काही व्हेकल हॉरिझॉन्टल सर्कल मध्ये मूव्ह होणार आहे, बरोबर, वेट मुळे ती मे बी काय होऊ शकते, डाउनवर्ड डिरेक्शनला स्लिप होऊ शकते. त्या स्लिपिंगला प्रिव्हेंट करण्याचं काम कुणाचं असेल, फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. म्हणजे फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन कसा ऍक्ट असणार आहे, ऍक्टिंग व्हर्टिकली अपवर्ड डिरेक्शन. मग डाउनवर्ड डिरेक्शनला कुठला फोर्स आहे, mg. अपवर्डला कुठला आहे, फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. आणि दोन्ही न्यूमेरिकली कसे असायला पाहिजे, इक्वल असायला पाहिजे. का इक्वल, कारण इथे सपोज व्हेकल हॉरिझॉन्टल सर्कल कंप्लीट करते, ती अपवर्ड डिरेक्शनला जाते का, नाही. डाउनवर्ड डिरेक्शनला जाते का, नाही. आहे तिथेच एका सर्कम्फरन्स वरती ती तिच्या हॉरिझॉन्टल सर्कल काय करते, कंप्लीट करते. म्हणजे अपवर्ड फोर्स आणि डाउनवर्ड फोर्स दोन्ही कसे असायला पाहिजे, इक्वल असायला पाहिजे. म्हणजेच काय, फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इज इक्वल टू वेट ऑफ दॅट व्हेकल. ओके, मग छोटंसं डेरिव्हेशन बघूया आपण पहिल्या कंडिशन नुसार. फ्रॉम फर्स्ट कंडिशन काय म्हटलंय, नॉर्मल रिएक्शन. आणि डायग्राम मध्ये बघितले, नॉर्मल रिएक्शन इज इक्वल टू द सेंट्रिपेटल फोर्स. नॉर्मल रिएक्शन कॅपिटल N इज इक्वल टू सेंट्रिपेटल फोर्सचा फॉर्म्युला काय, mv² अपॉन स्मॉल r. ट्रीट ॲज इक्वेशन नंबर फर्स्ट. ओके, मग आता सेकंड अँड थर्ड कंडिशन दोन्ही कंडिशन बघूया. सेकंड कंडिशन मध्ये काय दिलंय, वेट mg. आणि थर्ड कंडिशन मध्ये काय दिलंय, फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. पण डायग्राम वरून आपण बघितलंय की फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन कुठल्या डिरेक्शनला असतो, वर्टिकली अपवर्ड. mg कुठे, वर्टिकली डाउनवर्ड. आणि त्यानंतर आपण असंही म्हटलंय की दोन्ही फोर्स न्यूमेरिकली कसे असणार आहे, इक्वल असणार आहे. मग तेच दुसऱ्या इक्वेशन मध्ये मांडूया आपण, mg weight of vehicle is equal to force of static friction. इक्वेशन नंबर 2. ओके, मग आता आपण या आधीच्या डेरिव्हेशन मध्ये पण कशाची व्हॅल्यू काढली होती, फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. आणि 11th मध्ये आपण शिकलो फ्रिक्शन मध्ये फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शनचा फॉर्म्युला काय, Fs इज इक्वल टू μs इनटू कॅपिटल N. μs म्हणजेच काय, कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. आणि N म्हणजे काय, नॉर्मल रिएक्शन. ठीक आहे, मग काय राईट करू शकतो आपण, Fs इज इक्वल टू μs इनटू N. म्हणजे काय, Fs ची व्हॅल्यू आहे ती इक्वेशन 2 मध्ये काय करूया आपण, पुट आउट करूया राईट साइडला. मग काय मिळेल, mg इज इक्वल टू Fs. Fs ची व्हॅल्यू काय, μs N. मग काय इक्वेशन मिळेल आपल्याला, mg इज इक्वल टू μs इनटू कॅपिटल N. पण इक्वेशन 1 मध्ये कशाची व्हॅल्यू मिळाली आपल्याला, नॉर्मल रिएक्शन कॅपिटल N. मग इथे कॅपिटल N आलाय, हे कॅपिटल N ची व्हॅल्यू काय टाकू शकतो मग आपण, mv² अपॉन r. ती व्हॅल्यू इथे पुट आउट करूया. काय मिळेल इक्वेशन, मग लेफ्ट साइड ऍज इट इज mg इज इक्वल टू μs, कॅपिटल N ची व्हॅल्यू काय, mv² अपॉन r. ओके, नेक्स्ट लेफ्ट साइडला m दिसतोय. ओके, राइट साइडला पण m आहे. ओके, दोन्ही m काय होतील, कॅन्सल होतील. काय इक्वेशन राहील आपल्याकडे, g इज इक्वल टू μs v² अपॉन r. आता आपलं टार्गेट काय, की काय फाइंड आउट करायचं आपल्याला, की ज्यावेळेस व्हेकल इनसाइड द व्हर्टिकल वॉल हॉरिझॉन्टल सर्कल काय करणार आहे, कंप्लीट करणार आहे, त्यावेळेस तिचा स्पीड मॅक्सिमम पाहिजे किंवा मिनिमम पाहिजे. मॅक्सिमम असेल किंवा मिनिमम असेल, जो काही स्पीड असेल तो स्पीड आपल्याला काय करायचा आहे, कॅल्क्युलेट करायचा आहे. मग इक्वेशन मध्ये स्पीड कुठला पॅरामीटर दाखवतोय, v. ओके, मग कशाची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करूया आपण, v ची व्हॅल्यू. ठीक आहे, सो v² इज इक्वल टू राइट साइडला कुठला पॅरामीटर आहे आपल्याकडे, g. इकडे r कसा दिसतोय, डिवाइड. इकडे आल्यावर काय होईल, मल्टिप्लाय. म्हणजेच काय, rg डिवाइड बाय μs. इथे कसा आहे, मल्टिप्लाय. इकडे आल्यावर काय होईल, डिवाइड. म्हणजेच काय मिळेल आपल्याला, v² इज इक्वल टू rg अपॉन μs. आपल्याला v² हवाय की v हवाय, v हवाय. सो काय करूया, टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साइड, देन वी गेट स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट काय होईल, कॅन्सल. म्हणजे काय राहील आपल्याकडे, v इज इक्वल टू राइट साइडची पूर्ण टर्म कशामध्ये जाणार आहे तुमची, स्क्वेअर रूट मध्ये. सो rg अपॉन μs. दिस इज द फायनल एक्सप्रेशन फॉर
वेल और वॉल ऑफ डेथ. बट इथे दोन कंडिशन असणार आहे. आता वेल और वॉल ऑफ डेथ मोदक सगळ्यांनी बघितलाय. दोन प्रकारचे तिथे बाईक रायडिंग चालते. बघितलं तुम्ही स्टंट करताना. एक तो ग्राउंडला असेल तर कसे सर्कल कंप्लीट करेल, हॉरिझॉन्टल सर्कल, बट वेअर ऑन द ग्राउंड. आणि जर व्हर्टिकल सिलेंडर मध्ये असेल तर त्यावेळेस तो हॉरिझॉन्टली असेल पण कुठे असेल, अपवर्ड डिरेक्शनला. त्यावेळेस तो ग्राउंड वरती ट्रॅक कंप्लीट करेल का, नाही. मग जर ग्राउंड वरती असेल तर हॉरिझॉन्टल ग्राउंड सरफेसची त्याचा अँगल किती असणार आहे, 0 डिग्री. अँगल किती असणार आहे, 0 डिग्री. मग आपल्याला दोन कंडिशन बघायचे आहेत. पहिल्यांदी जी काही व्हेकल असणार आहे ते व्हेकल आणि ग्राउंड दोघांमध्ये अँगल किती आहे, 0 डिग्री. आणि दुसरी कंडिशन बघायची आपल्याला. दुसरी कंडिशन काय, की ज्यावेळेस ती कशावरती असणार आहे, व्हर्टिकल वॉल वरती ती व्हेकल काय कंप्लीट करत असेल, सर्क्युलर हॉरिझॉन्टल सर्कल काय करत असेल, कंप्लीट करत असेल. त्यावेळेस अँगल किती असेल, हा झाला ग्राउंड. ओके, हे झाले व्हर्टिकल वॉल्स. दोघांमध्ये अँगल किती असणार आहे, 90 डिग्री. किती डिग्री असणार आहे, 90 डिग्री. मग आपल्याला जे काही इक्वेशन दिलंय ते किती कंडिशन मध्ये बघायचंय, दोन कंडिशन मध्ये. इफ अँगल इज 0 डिग्री अँड अँगल इज 90 डिग्री. ओके, मग आता 0 डिग्री अँगल आणि काय बघायचंय आपल्याला, 90 डिग्री अँगल. सपोज 0 डिग्री ग्राउंड वरती आपण व्हेकल मध्ये काय कंप्लीट करतोय, सर्क्युलर ट्रॅक. मॅक्सिमम स्पीड येऊन चालेल का, नाही. सर्क्युलर ट्रॅक कंप्लीट करताना स्पीड कसा असायला पाहिजे, मिनिमम असायला पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस अँगल किती असेल आपल्याकडे, 0 डिग्री, त्यावेळेस स्पीड किती असणार आहे, मिनिमम. स्पीड किती असणार आहे, मिनिमम. मग इक्वेशन काय मिळेल आपल्याला, v minimum is equal to square root of rg upon mu s, where r is the radius of horizontal circle, g is the gravitational acceleration and mu is the force of static friction. बघा परत सांगतोय, जर 0 डिग्री म्हणजे तीच व्हेकल ग्राउंड वरती सर्क्युलर ट्रॅक काय करते, कंप्लीट करते, त्यावेळेस स्पीड कसा असायला पाहिजे, मिनिमम. आता तीच व्हेकल हॉरिझॉन्टल वॉल वरती सर्क्युलर ट्रॅक काय करते, कंप्लीट करते. आता स्लोली जर आपण त्या वॉल वरती चाललो तर चालता येईल का आपल्याला, नाही. स्पीड कसा लागेल, मॅक्सिमम लागेल. स्लो असेल तर काय होईल, डाऊनवर्ड फोर्स कसा असणार आहे, जास्त असेल. आणि डाऊनवर्ड फोर्स मुळे ती बाईक डिरेक्टली किंवा ती व्हेकल असेल डिरेक्टली काय होणार आहे, स्लिप होणार आहे ऑन द ग्राउंड सरफेस. आणि तो स्पीड जर जास्त असेल तर काय होणार आहे, फ्रिक्शन कमी होईल तिथे. ओके, वेट पण काय जाणवेल तिथे, फ्रिक्शनलेस जाणवेल आपल्याला. त्यामुळे ती बाईक इझिली व्हर्टिकल वॉल वरती काय कंप्लीट करू शकते, हॉरिझॉन्टल सर्कल. म्हणजेच काय, जर अँगल किती असेल, 90 डिग्री असेल, मीन्स व्हॉट, व्हेकल कंप्लीट सर्क्युलर हॉरिझॉन्टल ट्रॅक ऑन व्हर्टिकल वॉल, दॅट अँगल इज 90 डिग्री अँड स्पीड इज मॅक्सिमम. स्पीड किती असायला पाहिजे, मॅक्सिमम असायला पाहिजे. म्हणजेच काय, की जे काही बँक म्हणजेच काय, अँगल, मिनिमम अँगल किती असायला पाहिजे, 0 डिग्री अँड मॅक्सिमम अँगल किती असायला पाहिजे, 90 डिग्री. म्हणजेच काय, जे काय हॉरिझॉन्टल सर्कल इथे ती व्हेकल कंप्लीट करणार आहे, बरोबर. किती कंडिशन मध्ये असू शकते, मिनिमम अँगल किती असायला पाहिजे, 0 डिग्री, मॅक्सिमम अँगल किती असायला पाहिजे, 90 डिग्री. सो एखाद्याने विचार केला की अँगल 90 डिग्री पेक्षा जास्त आहे, काय होईल बरं, सर्क्युलर ट्रॅक कंप्लीट करता येणार आहे का, नाही येणार. म्हणजेच काय, मॅक्सिमम अँगल किती, 90 डिग्री, मिनिमम अँगल किती असायला पाहिजे, 0 डिग्री. ओके, दिस इज द ऍप्लिकेशन फॉर युनिफॉर्म सर्क्युलर मोशन टू फाइंड द मॅक्सिमम और मिनिमम स्पीड इन वॉल और वेल ऑफ डेप्थ. ओके, इट्स व्हेरी सिंपल. एक मिनिटामध्ये परत एकदा मी रिपीट करतोय. ठीक आहे, सगळ्यात पहिल्यांदा काय बघितलं आपण, जे काय स्ट्रक्चर असायला पाहिजे, कशाचं, मोदक कुवा म्हणजेच काय, वेल और वॉल ऑफ डेप्थ. कसं स्ट्रक्चर असणार आहे, 2 वर्टिकल वॉल्स, लाईक ए सिलेंडर. ओके, आणि त्या सिलेंडरची रेडियस, हा जो सिलेंडर दिसतोय याची रेडियस किती असायला पाहिजे, स्मॉल r. ओके, नेक्स्ट, विच व्हेकल ड्रिव्हन इन हॉरिझॉन्टल सर्कल. आणि त्या वॉल वरती, वर्टिकल वॉल वरती जी काही व्हेकल काय कंप्लीट करणार आहे, सर्क्युलर ट्रॅक, तो कसा असणार आहे, हॉरिझॉन्टली. आणि त्याची रेडियस पण सेम असणार, किती असणार आहे, स्मॉल r. ओके, मग आता इथे जे काही व्हेकल असणार आहे, हॉरिझॉन्टल सर्कल असेल, व्हर्टिकल असेल, व्हॉटएव्हर, पण हे सगळं कंप्लीट करताना काहीतरी फोर्स त्यासाठी काय असायला पाहिजे, रिस्पॉन्सिबल. किती फोर्स आहे, 3 फोर्स, नॉर्मल रिएक्शन, वेट आणि काय, फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. या तिघांच्या रिलेशन वरून आपण दोन इक्वेशन तयार केले. पहिले रिलेशन काय, normal reaction is equal to mu square upon r. n is a normal reaction, mu square upon r is the equation for centripetal force. का बघितलं आपण इथे, नॉर्मल रिएक्शन डिरेक्शन कशी आहे, टुवर्ड्स द सेंटर. आणि टुवर्ड्स द सेंटर आपल्याला माहिती आहे कुठला फोर्स असतो, सेंट्रीपेटल फोर्स. दुसरं बघितलंय mg is equal to fs.
वेट इज इक्वल टू फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन कसा असायला पाहिजे की जी काही व्हेकल सर्क्युलर हॉरिझॉन्टल ट्रॅक कंप्लीट करणार आहे ती काय होता कामा नये, स्लाइड होता कामा नये. मग त्या स्लाइडिंगला प्रिव्हेंट करणारा फोर्स म्हणजे कुठला, फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. म्हणजे कुठल्या डायरेक्शनला, अपवर्ड. डाऊनवर्डला कोण, mg. आणि दोन्ही न्यूमेरिकली कसे असायला पाहिजे, इक्वल असायला पाहिजे. म्हणजेच काय force of static friction is equal to weight mg, म्हणजे mg is equal to fs. and we know the equation for force of static friction mu s into n, coefficient of static friction into n. व्हॅल्यू पुट आउट करा. लास्ट इक्वेशन कॅल्क्युलेशन करत गेले की काय मिळेल आपल्याला, v is equal to square root of rg upon mu s. मग आता इथे स्पीड दोन प्रकारचा असणार आहे, मिनिमम आणि मॅक्सिमम. मिनिमम स्पीड कधी असेल, 0 डिग्री. म्हणजे जो काही ग्राउंड असेल आणि जे काही हॉरिझॉन्टल ट्रॅक असणार आहे, सर्क्युलर ट्रॅक, त्या दोघांमध्ये अँगल किती आहे, 0 डिग्री. म्हणजे दोन्ही एकमेकाला कसे असायला पाहिजे, पॅरलल टू ईच अदर. म्हणजे अँगल किती, 0 डिग्री. स्पीड किती असेल, मिनिमम असेल. प्रॅक्टिकल करून बघा, सायकल घ्या किंवा बाईक घ्या तुमची आणि ग्राउंड वरतीच हॉरिझॉन्टल सर्क्युलर ट्रॅक कंप्लीट करून बघा. खूप जोरात स्पीडने आपल्याला कंप्लीट करता येणार आहे का, नाही. स्लो स्पीड मध्ये, म्हणजे स्पीड कसा पाहिजे, मिनिमम. ओके. आणि मध्ये बघितलंय की जे काही बाईक रायडर असतात ते बाईक कशी चालवतात, स्पीडली चालवतात. आणि ज्यावेळेस ते बाईक स्पीड मध्ये चालवतात तेव्हाच ते व्हर्टिकल वॉल वरती काय कंप्लीट करू शकतात, हॉरिझॉन्टल सर्कल्स. म्हणजे जर अँगल व्हर्टिकल वॉल आणि हॉरिझॉन्टल सरफेसची अँगल किती असेल, 90 डिग्री, तर स्पीड कसा असायला पाहिजे, मॅक्सिमम. म्हणजे जे काही बँकिंग अँगल मिळणार आहे ते कशाच्या बिटवीन असायला पाहिजे, 0 डिग्री. मिनिमम किती, 0 डिग्री. मॅक्सिमम किती, 90 डिग्री. ओके. ओके. नेक्स्ट, थर्ड ऍप्लिकेशन ऑफ युनिफॉर्म सर्क्युलर मोशन इज व्हेकल ऑन ए कर्व बँक रोड. ओके. आता कंडिशन बघा कशी असेल, याआधी ज्याच्यामध्ये बघितलं आपण की मिनिमम अँगल किती असणार आहे, 0 डिग्री. मॅक्सिमम अँगल किती असणार आहे, 90 डिग्री. आता या दोघांच्या मध्ये अँगल असेल म्हणजे जो काही रोड सरफेस असणार आहे तो कसा असणार आहे, बिटवीन 0 डिग्री टू 90 डिग्री. ओके. मग तो जो काही अँगल असणार तो अँगल किती घेऊया आपण, थीटा. ओके. मग आता फर्स्ट पॉइंट बघूया, द सरफेस ऑफ कर्व रोड टिल्ट विथ सम अँगल विथ हॉरिझॉन्टल. बघा परत रिपीट करतोय, द सरफेस ऑफ कर्व रोड with some angle with horizontal. ठीक आहे. काय दिलंय, हा झाला हॉरिझॉन्टल सरफेस. ओके. दिस इज द आवर रोड. दोघांमध्ये किती अँगल मिळाले आपल्याला, थीटा. किती अँगल मिळाले आपल्याला, थीटा. दिस थीटा इज कॉल्ड ॲज हॉरिझॉन्टल अँगल. ठीक आहे. बघा परत एकदा रिपीट करतोय, काय मिळाले आपल्याला, हॉरिझॉन्टल सरफेस. हा काय मिळाला आपल्याला, रोड सरफेस. काय मिळाले आपल्याला, रोड सरफेस. दोघांमध्ये अँगल किती मिळाले आपल्याला, थीटा. दिस थीटा इज ऑल्सो कॉल्ड ॲज अँगल ऑफ बँकिंग. त्याला काय म्हणतो आपण, अँगल ऑफ बँकिंग ऑर अँगल मेड बाय द रोड सरफेस विथ हॉरिझॉन्टल सरफेस. द सरफेस ऑफ कर्व रोड, हा झाला आपला कर्व रोड विथ सम अँगल. किती अँगल मिळाला आपल्याला, थीटा. with horizontal surface, this theta or this angle is called angle of banking or road should be bank. त्याला सांगतो आपण road should be bank. काय डाऊट आता, अँगल ऑफ बँकिंग म्हणजेच काय की रोड सरफेस आणि काय हॉरिझॉन्टल सरफेस दोघांमध्ये जो काही अँगल मिळेल तो अँगल म्हणजेच काय, अँगल ऑफ बँकिंग. त्याला काय म्हणतो आपण, अँगल ऑफ बँकिंग. अँगल ऑफ बँकिंग. ओके. नेक्स्ट दुसरा पॉइंट दिलाय, व्हेकल ऑन ए कर्व रोड. जो काही कर्व रोड असणार आहे बरोबर, त्या कर्व रोडची रेडियस किती घेऊया, स्मॉल आर. बँक विथ ऍट अन अँगल थीटा विथ हॉरिझॉन्टल. रेडियस किती घेतली आपण, स्मॉल आर. जो काही रोड असणार आहे त्या रोडने हॉरिझॉन्टल सरफेसची किती अँगल तयार केलाय, थीटा इतका अँगल मिळालाय. ओके. काय डाऊट आता इथे बघा, पहिली डेफिनेशन बघितली आपण, अँगल ऑफ बँकिंग. व्हॉट इज मीन बाय अँगल ऑफ बँकिंग, द सरफेस ऑफ कर्व रोड टिल्ट्स विथ सम अँगल विथ हॉरिझॉन्टल. म्हणजेच काय, रोड सरफेसने हॉरिझॉन्टल सरफेसशी जो काही अँगल तयार केलाय तो अँगल म्हणजेच काय, अँगल ऑफ बँकिंग. ओके. मग आता डायग्राम वरून बघूया, काय, व्हेकल ऑन ए कर्व रोड ऑफ रेडियस. जो काही कर्व रोड असणार आहे त्या कर्व रोडची रेडियस किती घ्यायची आपल्याला, स्मॉल आर. बँक विथ ऍट अन अँगल थीटा. त्या सरफेसने हॉरिझॉन्टल सरफेसचे अँगल किती तयार केलाय, थीटा. ओके. मग आता इथे एक कंडिशन महत्वाची, आपण पहिल्या दोन्ही ऍप्लिकेशन मध्ये काय कन्सिडर करायचो आपण, फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन मीन्स व्हॉट, फ्रिक्शन.
किंवा व्हेकल जे काही एन्व्हायरमेंट मध्ये मूव्ह होणार आहे, बरोबर, म्हणजे तिथे सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर कुठला असणार आहे, एअर रेजिस्टन्स. काय महत्त्वाचं असणार आहे, एअर रेजिस्टन्स. किंवा जे काही व्हेकलचं टायर असणार आहे आणि रोड सरफेस दोघांमध्ये काय घडणार आहे, फ्रिक्शन घडणार आहे. ओके, हे सगळे पॅरामीटर इथे काय करायचे, निग्लेक्ट करायचे, म्हणजे त्यांचा कुठलाही विचार आपल्याला इथे करायचा नाही. इथे फक्त कुठला विचार करायचा आहे की जे काही डिरेक्ट फोर्स कशावरती अप्लाय होणार आहे, आपल्या व्हेकल वरती, ती व्हेकल कशी मूव्ह होते ऑन ए कर्व बँक रोड. म्हणजे अँगल 0 डिग्री का नाही, अँगल 90 डिग्री का नाही, अँगल इज बिटवीन 0 डिग्री टू 90 डिग्री. म्हणजे हॉरिझॉन्टलला पॅरलल पण नाही आणि परपेंडिक्युलर पण नाही. अशा कंडिशन मध्ये मिडलला कुठेतरी काहीतरी अँगल मिळत असेल आपल्याला, अशा कंडिशन मध्ये आपल्याला व्हेकलचा काय फाइंड आउट करायचा आहे, स्पीड. आणि सगळ्यात महत्वाचं काय मिळालंय आपल्याला इथे, थीटा. कशाची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आपल्याला, थीटाची व्हॅल्यू. म्हणजेच काय फाइंड आउट करायचं आपल्याला, अँगल ऑफ बँकिंग. ओके, मग आता डायग्राम कडे येऊया. डायग्राम मध्ये बघितलं किती पॅरामीटर दिसताय, थीटा, mg, इथे थीटा दिसतोय, n cos थीटा दिसतोय, अजून काय दिसतंय, n दिसतोय, आणि काय n sin थीटा. आता हे सगळं कसे अरेंज केले ते आपण बघूया. म्हणजेच काय की इथे जे काही व्हेकल ऑन ए कर्व बँक रोड मूव्ह होणार आहे, त्यावरती किती टाइपचे फोर्सेस असणार आहे, दोनच टाइपचे. इथून मागे किती असायचे, 3. तिसरा फोर्स काय असायचा, फ्रिक्शन. तो आपण इथे काय करणार आहे, निग्लेक्ट करणार आहे. अजून जो काही एअर रेजिस्टन्स असेल, ओके, एन्व्हायरमेंटल फॅक्टर जे अफेक्ट करणार आहे स्पीड ऑफ व्हेकल, ते सगळे फॅक्टर आपण काय करणार आहे, इथे निग्लेक्ट करणार आहे. ओके, मग पहिला फोर्स नॉर्मल रिएक्शन आहे. नॉर्मल रिएक्शन जो काही रोड सरफेस आहे त्याला तो कसा आहे, परपेंडिक्युलर दिसतोय. सपोज इथनं आपण रोड स्ट्रेट कन्सिडर केला तर ही नॉर्मल रिएक्शन या रोड सरफेसला कशी असणार आहे, परपेंडिक्युलर. परपेंडिक्युलर टू द सरफेस ऑफ रोड, परपेंडिक्युलर टू द सरफेस ऑफ रोड. पहिली कंडिशन क्लियर. आता नॉर्मल रिएक्शन डाउनवर्ड डिरेक्शनला आहे का, नाही. अपवर्ड डिरेक्शनला आहे का, येस, अपवर्ड डिरेक्शनला आहे, पण एक्झॅक्ट व्हर्टिकली आहे का ती, नाही. अपवर्ड डिरेक्शन बट नॉट व्हर्टिकल. एक्झॅक्ट व्हर्टिकल आहे का, नाही. अपवर्ड डिरेक्शनला आहे, पण या त्याबाबत फक्त आपण एकच सांगू शकतो की जो काही रोड सरफेस असणार आहे त्या रोड सरफेसला नॉर्मल रिएक्शन कशी असणार आहे, परपेंडिक्युलर. ओके, नेक्स्ट दुसऱ्या फोर्स कडे जाऊया, जो प्रत्येक ऑब्जेक्ट वरती आणि मेजरेबल फॅक्टर असतो. काय, वेट ऑफ ऑब्जेक्ट. आणि इथे वेट ऑफ व्हेकल किती घेणार आपण, mg. वी नो कसा ऍक्ट असणार तो, ऑलवेज व्हर्टिकल डाउनवर्ड इन डिरेक्शन. वेट mg व्हर्टिकली डाउनवर्ड. दोन्ही फोर्स समजले आता. ओके, आता सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर राहिला. परत येऊया आपण कशाकडे, नॉर्मल रिएक्शन कडे. आता नॉर्मल रिएक्शन व्हर्टिकली अपवर्ड आहे का, फक्त अपवर्ड आहे, व्हर्टिकल आहे का, नाही. मग तिची पोझिशन काढायची असेल, कशाची, नॉर्मल रिएक्शनची पोझिशन काढायची असेल तर कोऑर्डिनेट सिस्टम शिकलाय आपण मॅथ मध्ये, बरोबर. किती ऍक्सिस वरून काढू शकतो आपण, 2 ऍक्सिस, एक्स ऍक्सिस आणि काय, वाय ऍक्सिस. म्हणजेच काय, व्हर्टिकल ऍक्सिस आणि कुठला, हॉरिझॉन्टल ऍक्सिस. म्हणजे नॉर्मल रिएक्शन कॅन बी रिझॉल्व्ड इनटू 2 कंपोनंट. किती कंपोनंट मध्ये रिझॉल्व करू शकतो आपण, 2 कंपोनंट. हा कुठला कंपोनंट, व्हर्टिकल कंपोनंट. व्हर्टिकल कंपोनंट काय घेतो आपण, n cos theta. n represent the normal reaction along vertically. कुठला अँगल दाखवतो आपण, cos theta. व्हर्टिकल कंपोनंट. आता बघा व्हर्टिकल आहे म्हणजे कशाच्या अपोजिट आहे, एक्झॅक्ट mg च्या. म्हणजे इथनं व्हेकलची काय असणार, ती डाउनवर्ड डिरेक्शनला येणार आहे का, नाही. आणि अपवर्ड डिरेक्शनला पण जाणार आहे का, नाही. मग अपवर्ड डिरेक्शनला कोण, n cos theta. डाउनवर्ड डिरेक्शनला कोण, mg. दोन्ही न्यूमेरिकली कसे असायला पाहिजे, इक्वल. म्हणजेच काय, n cos theta व्हर्टिकल कंपोनंट ऑफ नॉर्मल रिएक्शन इज इक्वल टू द वेट ऑफ व्हेकल. आणि वेट ऑफ व्हेकल किती घेतले आपण, mg. ओके, देन नेक्स्ट सेकंड कंपोनंट. व्हर्टिकल झाला, आता कुठला घेणार, हॉरिझॉन्टल कंपोनंट. हॉरिझॉन्टल कंपोनंट ऑफ नॉर्मल रिएक्शन इज n sin theta. n sin theta हॉरिझॉन्टल कंपोनंट. पुढे काय म्हटलं बघा, टुवर्ड्स द सेंटर. इथनं जर आपण सर्कल कन्सिडर केला तर याची डायरेक्शन कशी असणार आहे, ऑलवेज टुवर्ड्स द सेंटर. कशी असणार आहे, ऑलवेज टुवर्ड्स द सेंटर. आणि अगेन वी नो व्हेरी वेल the force acting on an object towards the center of circle which is called as centripetal force. त्यालाच काय म्हणतो आपण, सेंट्रिपेटल फोर्स. म्हणजे काय म्हणू शकतो आपण, n sin theta is equal to centripetal force. म्हणजे n sin theta is equal to centripetal force. ओके,
काही डाऊट आता चारही कंपोनंट समजले. पहिला काय नॉर्मल रिएक्शन परपेंडिक्युलर टू द सरफेस ऑफ रोडच्या सरफेसला नॉर्मल रिएक्शन कशी असणार आहे परपेंडिक्युलर. दुसरं काय म्हटलं वेट mg ऑलवेज व्हर्टिकल डाउनवर्ड इन डिरेक्शन. नेक्स्ट काय नॉर्मल रिएक्शन व्हर्टिकली आहे का नाही फक्त कुठल्या डिरेक्शन मध्ये अपवर्ड. मग तिची पोझिशन जर फाइंड आउट करायची तर किती कंपोनंट लागेल आपल्याला एक व्हर्टिकल कंपोनंट आणि दुसरा हॉरिझॉन्टल कंपोनंट. व्हर्टिकल कंपोनंट काय n cos थीटा हॉरिझॉन्टल कंपोनंट काय n sin थीटा. आता हे जे काही कंडिशन बघितल्या त्या कंडिशन वरनं आपण काय बघूया इक्वेशन्स बघूया. आता पहिली कंडिशन काय दिली आहे n cos थीटा. काय म्हटलं आपण n cos थीटा व्हर्टिकल कंपोनंट इज इक्वल टू द वेट mg. हेच इक्वेशन घेऊया n cos थीटा कशावरून लिहू शकतो आपण वी नो द व्हेरी वेल इन फिजिक्स अपवर्ड फोर्स इज इक्वल टू डाउनवर्ड फोर्स. अपवर्ड फोर्स कुठला n cos थीटा इज इक्वल टू डाउनवर्ड फोर्स कुठला आहे mg इज इक्वल टू mg. इक्वेशन नंबर फर्स्ट. ओके आता दुसऱ्या कंडिशन कडे जाऊया. दुसरी कंडिशन काय सांगते n sin थीटा इज अ हॉरिझॉन्टल कंपोनंट अँड अगेन इक्वल टू सेंट्रिपिटल फोर्स. व्हाय इट इज टुवर्ड्स द सेंटर ऑफ सर्कल. सो n sin थीटा इज इक्वल टू काय म्हटलंय सेंट्रिपिटल फोर्स आणि सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला काय mv स्क्वेअर अपॉन r. इक्वेशन नंबर 2. काय डाऊट आता इथपर्यंत कंडिशन वरून काय घेतले आपण इक्वेशन्स मिळाले. ठीक आहे आता इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 m काय आपलं काय फाइंड आउट करायचंय मला स्पीड ऑफ व्हेइकल आणि दुसरं काय कॅल्क्युलेट करायचंय मला अँगल ऑफ बँकिंग म्हणजेच काय थीटा. मग काय करूया आपण इक्वेशन 2 ला इक्वेशन 1 ने काय करूया डिवाइड करूया. डिवाइड कसं करणार लेफ्ट साइडला लेफ्ट साइडने डिवाइड करूया राइट साइडला राइट साइडने. मग इक्वेशन 2 ची लेफ्ट साइड काय n sin थीटा डिवाइड बाय इक्वेशन 1 ची राइट साइड काय सॉरी लेफ्ट साइड काय n cos थीटा इज इक्वल टू इक्वेशन 2 ची राइट साइड mv स्क्वेअर अपॉन r डिवाइड बाय इक्वेशन 1 ची राइट साइड mg. ओके हियर कैपिटल N कैंसल हियर m कैंसल r इथे कसं आहे डिवाइड डिनोमिनेटर आले काय होईल मल्टिप्लाय. मग काय इक्वेशन मिळेल आपल्याला sin थीटा अपॉन cos थीटा इज इक्वल टू v स्क्वेअर अपॉन r इथे डिवाइड केल्यावर काय होईल मल्टिप्लाय rg. वी नो व्हेरी वेल ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन. आता ट्रिग्नोमेट्रिक इक्वेशन माहिती आपल्याला sin थीटा अपॉन cos थीटा इज इक्वल टू काय tan थीटा. सो tan थीटा इज इक्वल टू v स्क्वेअर अपॉन rg. काय कॅल्क्युलेट करायचंय स्पीड. मग सगळ्यात पहिले कशाची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करूया आपण इथनं v ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करूया. देयरफॉर v स्क्वेअर इज इक्वल टू काय tan थीटा rg कडे कसं आहे डिवाइड इकडे आल्यावर काय होईल मल्टिप्लाय. साइड चेंज करूया काय मिळेल इक्वेशन आपल्याला v स्क्वेअर इज इक्वल टू rg tan थीटा. स्क्वेअर हवाय का नाही काय हवाय आपल्याला v. सो टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साइड स्क्वेअर आणि स्क्वेअर रूट काय होईल इथनं कॅन्सल होईल. मग v इज इक्वल टू काय मिळेल आपल्याला स्क्वेअर रूट ऑफ rg tan थीटा. दिस इज द स्पीड ऑफ व्हेइकल अलोंग द कर्व बैंक रोड. ओके परत एकदा रिपीट करतोय सिंपल वेने. कंपोनंट मध्ये आपण बघितलंय n cos थीटा n sin थीटा बोथ आर द कंपोनेंट ऑफ नॉर्मल रिएक्शन along vertical and along horizontal. ठीक आहे मग पहिल्याच्या नुसार काय व्हर्टिकल कंपोनेंट काय n cos थीटा इज अगेन इक्वल टू काय mg. त्यावरून आपण काय तयार केलंय इक्वेशन नंबर फर्स्ट. दुसरा कंपोनेंट काय n sin थीटा हॉरिझॉन्टल कंपोनेंट डिरेक्शन काय टुवर्ड्स द सेंटर मीन्स व्हाट equal to the centripetal force. So n sin theta is equal to centripetal force. Centripetal force चा फॉर्म्युला काय mv square upon r. इक्वेशन 2 ला काय करूया इक्वेशन 1 ने डिवाइड करूया. मग काय n sin theta divided by n cos theta is equal to mv square upon r divided by mg. here n कॅन्सल होईल राइट साइड ला काय m कॅन्सल होईल. काय इक्वेशन राहील आपल्याकडे sin theta upon cos theta is equal to v square upon rg. ओके sin थीटा अपॉन cos थीटा काय tan थीटा इज इक्वल टू v स्क्वेअर अपॉन rg. मग v कॅल्क्युलेट केला काय मिळेल आपल्याला v स्क्वेअर इज इक्वल टू rg tan थीटा टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साइड v इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ rg tan थीटा. आता नेक्स्ट फॅक्टर काय कॅल्क्युलेट करायचं आपल्याला अँगल ऑफ बँकिंग थीटा. याच इक्वेशन कडे येऊया. ठीक आहे सॉरी या इक्वेशन कडे येऊया. काय इक्वेशन आहे आपल्याकडे tan थीटा इज इक्वल टू v स्क्वेअर अपॉन rg. tan इकडे मल्टिप्लाय
तिकडे गेल्यावर काय होईल डिवाइड म्हणजेच काय 1/tan 1/tan म्हणजेच काय tan इनवर्स मग हेच इक्वेशन कसं राईट करू शकतो आपण थीटा इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ v square upon rg. This is the equation for angle of banking. It's very simple. दोन इक्वेशन मिळाले जे आपले m होतं काय v is equal to म्हणजे v is the speed of vehicle on a curve bank road आणि दुसरं काय की जो काही अँगल विथ सम अँगल म्हटलं होतं आपण बरोबर तो अँगल किती मिळाला होता आपल्याला थीटा त्याची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायची कशी कॅल्क्युलेट केली आपण थीटा इज इक्वल टू tan इनवर्स ऑफ v स्क्वेअर अपॉन rg. ओके